नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार अस्नोटी श्री कामाक्षी देवील्या दर्शनाक सोमवती अमाशे निमित्तान 20,000पेक्षा जास्त भक्तांन घेतले देवीले दर्शन. कारवार तालुक्यात प्रत्येक अमासेक खास दर्शनाक म्हण सुप्रसिद्ध अशी देवी श्री कामाक्षी देवील्या दर्शनाक प्रत्येक अमासेक हजारांचे भक्त पैसल्या गावच्यान येऊन दर्शन घेऊन कृतार्थ जातात. गोंय राज्याच्या शिरोडा श्री कामाक्षी देवील्या मूळ अशा देवीले हे अस्नोटी कामाक्षीचे प्रतिरूप असून कारवार तालुक्याचे आणि इतर सगळे भक्त जे पहिले गोंय शिरोडा मूळ श्री कामाक्षी देवील्या दर्शनाक वयताले ते आता हे देवस्थान लागीं जाल्ल्यान जास्तीत जास्त अस्नोटी कामाक्षी देवील्या दर्शनाक येतात. अशे नित्य अमासेक अंदाज 10 ते 15,000 भक्त दर्शन घेतात. जाल्यार आज सोमाराक 13 नोव्हेंबराक सोमवती अमाशे निमित्तान अस्नोटी हिंगा श्री कामाक्षी देवील्या दर्शनाक अंदाज सुमार 20,000पेक्षा जास्त भक्तांन दर्शन घेतले असे श्री कामाक्षी देवस्थान सुत्रां कडच्यान कळला. या सोमवती अमाशेक दर्शन घेतल्यार 21 अमाशेक देवीले दर्शन घेतिले पुण्य प्राप्त जाता अशी भाविकाली श्रद्धा आसा. म्हण या अमाशेक देवीले दर्शन घेवूंक भक्त जास्त उत्सूक उरतात म्हण भाविकांन खूप गर्दी केल्ली दिसून येताली. प्रत्येक अमाशेक भक्ताक महाप्रसादाची व्यवस्था आसा. सांजेर भजन आणि रात्रीन महापूजा जावन कार्यक्रमाची समाप्ती जाता. अस्नोटीचे कामाक्षी देवस्थान कारवार बेळगाव मुख्य रस्त्यावेल्यान 1/2 किलोमीटर अंतरापेक्षा कमी अंतराचेर असून आज मुख्य रस्त्यावेल्यान कामाक्षी देवळा पुढे भगतवाडा गणेश पार्क पर्यंत दोन्ही बाजून 4 चाकी गाड्याची रांगच रांग दृष्टी पडताली. गणेश पार्क तर गाडी पार्किंग करून पूर्ण भरिले. रस्त्यांवयच्या भक्ताक आणि दुचाकी वाहनाक कसरत करचे पडताले. जसजसे पुढे दिवस वयतले तसतसे या कामाक्षी देवील्या दर्शनाक वयच्या भक्तांसाठी भविष्यात या रस्त्या बाजून खंय तरी खास वाहन पार्किंगाची व्यवस्था करची पडतली हितून संशय ना. आज श्रीदेवी अस्नोटी कामाक्षी देवीले एक सन्निधानाक अमावास्ये निमित्त जागेन आज एक अमावास्ये दिसाचे उत्सव अति विजृंभणेन गेले सांबाळरे घडील आसा. तेच प्रकार विधिवत रूपाने भक्तलोक खूब एक प्रमाणाचेर येंगिना. आज एक असो विशेष रूपाने एक सोमवती अमावास्ये निमित्त जागेन विशेष रूपाने मंगिना तनो मना धना सहकार सेवकांगिना विशेष रूपाने श्री देवीले एक अनुग्रहाक पात्र जाल आसा. तेंक सगळेको श्री देवी आयुर आरोग्य ऐश्वर्य देव म्हणगिना मागणी करून घेता. तेच प्रकार कोणाला एक जिवना भितर थोडे समस्या गिमस आसाचे ना कोणाक एक ते त्रास असल्यार बी श्री देवीले एक अमावास्येक येंगिना श्री देवीले एक दर्शन घेया. तज्री मिन जांगिना श्री देवीले एक दर्शन मात्र मिन जांगिना श्री देवीन तो सगळे कष्टकार पण निवारण केंगिना तुमगेले एक उज्ज्वल भविष्य तुमका निर्माण करता म्हणगिना हात तुमचे कडेन मागणी केली.
कारवारच्या देवबाग माजाळी मार्गाच्या अपायकारी रस्त्याची रुंदी वाढवची गरज. जिल्हा पंचायत माजी सदस्य कृष्णा मेहता. कारवार ते देवबाग या मार्गार सदांच सिटी बस येवच करते आसात. अशीच एक बस देवबाग वचून येताना देवबाग बस स्टॉपा लागीं बस फिरोवन वापस येऊ फेरयतना वाहन चालकाले नियंत्रण चुकून बसाचो फाटलो भाग रस्त्या वेल्यान निसन गटरात पडिल्ली घटना आयतारा 22 नोव्हेंबराक घडली. 2 रस्ते जोडिल्ल्यान रस्तो बारीक आशिल्ल्यान वळणाची फिरयतना फाटलो भाग रस्तो सोडून गटरात पडलो. देवबाग ते माजाळी पर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्तो आसा, पण हो रस्तो काही जाग्यार खूप बारीक जावन अपायकारी आसा. तसले जाग्यार रस्तो वाडोवची गरज आसून तेजेर सरकारान योग्य क्रम घेवन असले रस्त्याचे योग्य उपाययोजना करून अपायापासून सुरक्षित करू जाय अशें जिल्हा पंचायत माजी सदस्य कृष्णा मेहता यांनी प्रसार माध्यमांक सांगले अशी माहिती मेळ्ळा. कारवार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सरकारी वाहनाची पूजा संपन्न. कारवार लक्ष्मी पूजना निमित्तान कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आशिल्ल्या वेगवेगळ्या खात्याच्या सरकारी वाहनाची वाहन पूजा आज सोमार तारीख 13 नोव्हेंबराक संपन्न जाली. काल आयतवार आशिल्ल्यान सरकारी वाहनाची पूजा सोमाराक शास्त्रोक्त पद्दतीन केली अशें कळ्ळां. हवामानात बदल जाल्ल्यान सुक्या मच्छी प्रेमीचेर येयली आपत्ती. कारवार म्हटले की परराज्यांतल्या लोकांक येता याद ती सुकी मासळी आणि आंब्याची वट्टंबाची सोलां मेळचे मुख्य ठिकाण. पावसाळो सरलो की मच्छी विक्रेती महिला या सुकी मासळीच्या तयारीक लागतात. गांवांत आणि गोंय राज्यांत सुद्धा वचून या सुके मासळीचो वेपार करतात. कारण काही लोकांक तेमकां 2-3 म्हयन्या पयलींच ऑर्डर दिवन दवरली उरता अशें कळ्ळां. ही मासळी सुकोवचे बैतकोल, मुदगा, माजाळी, बावळ, गाबितवाडा, कारवारच्या कोंकण खारीवाडा, सर्वोदयनगर अशा अनेक जाग्यार मासळी सुकयतात. पण या वर्साक या सुक्या मासळेक मागणी उरली तरी मासळी सुकोवूं ताजी मासळी मेळची मुश्कील जावूं लागला. ऑक्टोबर म्हयन्यानंतर करावळी भागात सुके नुस्तें वेपार करतले महिला बांगडे, तारले, सौंदाळे, मोरी, दिनसा अशा अनेक प्रकारची मासळी सुकयताले. पण या वर्साक वारो खूप आशिल्ल्यान समुद्रात ताज्या आवश्यक मासळीची उत्पत्ती कमी जाल्ल्यान मच्छीमारी लोक समुद्रात वयचे अप्रूप जालात. कारण डिझेल आणि कामगारांली मजुरी आणि उत्पन्नाक ताळमेळ बसना तेजेन मासळी सुकोवंक मेळना अशें मत व्यक्त करतात कोंकण खारी वाड्याची महिला रंजना गंगावळीकर. काही बोटी होडी समुद्रात वयतात, पण जास्त निराश जावनूच परत येतात. थोडे मेळटा ते किरकोळ मासळी बाजारात विकतात. हवामानात बदल जाल्ल्यान ही परिस्थिती येयला. मच्छीमाराले आणि मच्छी व्यापाराले जीवन या हवामानान संकटात येयला असे म्हणतात बैतकोलचे मच्छीमारी विनायक परिकर. कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.